नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी पोस्टमन MTSचे पेपर 1 झालेला आहे आणि त्याची आन्सर की देखील आलेली आहे. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं फायनल या ठिकाणी सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट लागेल, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुमच्याजवळ कुठले डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही MTSसाठी अप्लाय केलेला असेल, तर तुमच्याकडे एस-एस-सीचं मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, जर तुमची त्या ठिकाणी हायेस्ट क्वालिफिकेशन टाकलेलं असेल, एच-एस-सी किंवा ग्रॅज्युएशन, तर ते डॉक्युमेंटसुद्धा तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तसेच जर तुम्ही पोस्टमनसाठी अप्लाय केलेलं असेल, तर तुमच्याकडे एस-एस-सी मार्कशीट, त्याच्यानंतर एस-एस-सी बोर्ड सर्टिफिकेट, एच-एस-सी मार्कशीट, त्याच्यानंतर एच-एस-सीचं बोर्ड सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. तसेच तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे आणि हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत, त्याच्यानंतर डोमिसाईल असणे गरजेचं आहे, नॅशनॅलिटी असणे गरजेचं आहे. तसेच ओ-बी-सी विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला नॉन क्रिमिनल असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फक्त MTSसाठी एस-एस-सीचे डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे आणि बाकी डॉक्युमेंट तुम्हाला सेम त्या ठिकाणी तुमच्याजवळ असायलाच हवे. तसेच एच-एस-सीसाठी जे आहे ते पोस्टमन या पदासाठी आहे. पोस्टमन पदासाठी एच-एस-सी मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे मित्रांनो. कारण पोस्टमनची जी पात्रता होती ती 12वी पास असणे गरजेचं होतं. तसेच MTSची जी पात्रता होती ती 10वी पास असणे गरजेचं होतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. जर तुमच्या मनात कुठली शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी त्याचा रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.